मनीस मेळटाय कामाक आमचे गोंयकार भुरगे सगळे पुर्तुगेज पासपोर्ट करून लंडनच्या भरशाताय लंडनच्या भरशाताय अरे फाय पाहिजे बिझनेस कोण सांभाळलो आम्ही भायर बसून त्यांचे बिझनेस सांभाळाय आणि होईल खातीर आमचे गोंयाचे आमचे बिझनेस ते सांभाळाय आधी आमचे लँडलाईन फोन आपलो तोच बरो आपलो एकलो वयतालो आनी सगळी ते तोंडा चोयताली आनी सगळी मला पळयताली आमगेलो कारवारचो दिसा एकलो 40 पाव खाता सांगता आमच्या किती करपत कोण सांगना कित्याक अजून पासून मोठ रसत नाही अजून काय खबर अजून काय या मोबाईलाची किती लकी जाता किती लकी जायना किती लकी जाता आणि किती लकी जावना तू टेन्शन घेना का सच का नाही एक समताव छोकरी सुसका वाट लागले मोबाईल आली मोबाईल अगं तू किती मोठं बाते मात शिकवायला का तू किती मोठं बाते मात शिकवायला का हा सॉंग मास्टर आठवा रेड का ओ मासेल कोण हा तुझे पाय अगं तू काय करते किती काय काय उतो काय समजे सांगा नाही रे अगं उतो काय सांगा नाही सांगतो का म्हणून काय बाबा तो किती मोठे मासेल लागला गो हे मला इन मोठे कोण मुझ भाई किसकुमार मिनिस्टरागे चढलो तू मिनिस्टरागे चढलो म्हणाले ते मार्सेलिन पदरागे चढलो आम दोघांनी कोण पॉप पॉप Domestic animal. How to get that out of I am Marcelin Gama. Shut up, Marcelin. I'm not a domestic animal. I'm Betty Carroll speaking. Waking phone मुझे दादा लगी थी. Idiot, rascal, donkey, monkey, buffalo, pig. Please rewind. Idiot, rascal, donkey, monkey, buffalo, pig. Waking phone मुझे दादा लगी थी. Please check your number you are dialed. Your dial is number not accessed because your Christmas bill is pending. तुम्ही कुणाला नंबर व्हडल्या हॉस्पिटलान वचोन तक्रार तपासून मार्सेलिन Otrolen, no que trazal,
एकामेकाच्या पोटावर जिविताने नेले जायते हातापिटे झाडातून काम्या केले काढे कोणा तुमच्या दुबावी केले जायते Maka muda Shut up!